काय करणारा? हुशार पोरग्या बारा भारी व्हिडिओ करणारा. व्हिडिओ करणारा असा व्हिडिओ करणारा. व्हिडिओ करणारा नसला तर तरी पण बराचसा करू होया आपण. तुका कोण चलता नाही मग लगेच करूच नाही ना. करूच नाही तर मग आमच्या घरात ना आमचा रवाचा नाही झाला होय आम्ही मारपीट करून तो येतात सगळा त्या काम करून घेतो सगळं. आम्ही काय काय सांगता मार्केट तोडले म्हणे माड घुसलो म्हणा तोडलं सगळं तयार करून जिरा खेळतले काय काय लाव आहे आता मग माझ्या जिल्हा काय ना जो तो माणूस सांगता मस्त पोरग्या गावताला तुझे येड्या हिरो हा हिरो. अच्छा मस्त हा पोरगं. काय म्हणतो दर्शन अर्ध उघडलेले घातले आता शेंगणानं चिपत अरे बघ, घातलं. आता शेंगणाने ते बघ काढू आहे शेंगणाने घातले ते 25-50 झाले ते मर 50 झाळी जास्तच मग झाले 2 टोप जाते ते रावणी 5-5 झाडी काढी हा अजून नाही अजून जावं नक्की आता असे झाले बघ अशी झाडी हे असे ते घेतलं. बघ मारे कसले होते दिसत नाही शेंगी हळल्या हे सगळा त्याला खाला हा, केला तसा थोडं थोडं खाला. सगळा दाखवायला एकच आडूची गरज पडत नाही. इकडं थोडी, इकडं थोडी. चौशी दाखवायला सगळा काढून चवशी दाखवायला. केली चिटके केले लालवंजी केली मको कसं दाखवलं परत आणखी काय आता शमनो ना शेवट मक्याची मको केलो मक्याची बोलणा केली मरण चॅप्टर हा